तर मित्रांनो काय मग कसा काय बरा मा तर तुमका माहितीच आहे की आता उन्हाळा चालू हा म्हणजे कडकडीत ऊन पडता गरमी खूप आता आणि आता थोड्याच दिवसात आपलो आवडतो ऋतू सीझन म्हणजे पावसाळो जो चालू होतो तर आतापासून घडघडणं चालू आणि कदाचित मुंबई आणि गोवा बिया कसा ठिकाणी खायच्या ठिकाणी पडलो पण हा पाऊस पण अजून आमच्या घराकडे म्हणजे आपल्याकडे पडाक नाही जास्त म्हणजे थोडं पडला जास्त असं पडाक नाही म्हणजे गेल्या वर्षी तुम्ही व्हिडिओ बघितला असतात की माहीत नाही आधी तो पण गेल्या वर्षी तो खूप पाऊस पडलेलो पूर्ण एक दिवस पाऊस पडलेलो वाजवायत आणि रात्री खूप पाऊस पडलेलो त्याच्यामुळे जो आमच्या मळ्यात होतो तो पूर्ण पूर इल्लेलो आणि पूर्ण असा पाणी सगळा झालेला त्याच्यामुळे म्हणजे असा आमचा कसा डोंगर भागात असल्यामुळे वरती पाणी येणं नाही त्याच्यामुळे पूर्ण पाणी होता तर पूर्ण मळ्यात साईटिक होता तिथं आणि पूर्ण असा खूप सारा पाणी असा जमा झाला तुम्ही व्हिडिओ बघितल्यात आधी तो की माहीत नाही कारण मी तो टाकला आहे पुरा तो व्हिडिओ तर तो बघा तुम्ही तर तुम्ही बघू शकता हे बघा पूर्ण ढग ते काळे झाले आहेत हे बघा म्हणजे आकाश पूर्ण काळा झाला आहे बघा पावसाचा धुवा दिसता हे बघा ह्या साईटिक थोडा इथे बघा ह्या साईटिक थोडा असा उघाडता म्हणजे तिथे पाऊस जरा कमी दिसता ह्या साईटिक होय पण ह्या साईटिक आहे बघा ह्याच्या दुसऱ्या साईटिक विरुद्ध साईटिक ह्या साईटिक पाऊस जास्त हा तर मित्रांनो मी व्हिडिओ केलेला आहे तर 2 दिवस आधी होतो आणि काल लागाक नाही आणि आज लागलो आहे तर आज सकाळ हा आणि आज लागाक सुरू झालं म्हणजे गडगड्यात होता आणि आता वायसत लागता आता खूप येता काय बघूया आता पाऊस चालू व्हायचं मी तुमका दाखवते आता आणि हो पहिलंच पाऊस हा म्हणजे खूप असं इतकं लागलं असं पहिलंच पाऊस हा बघा एन्जॉय करा तर मित्रांनो पाऊस लागाक फायनली चालू झालो हा खूप लागता पाऊस तुम्ही बघा मी गच्चीवर होता आता आणि आता खाली येईल आहे आणि पुढे समोर पाऊस लागला तुम्ही बघू शकता आणि भारी वाटता एकदम आणि वास पण तुमका येत नाही पण माका येता तर वास पण येता पहिल्याच पावसाचा जो बाती येतो वास जरा तो पण आणि खूप भारी वाटता तुम्ही बघा हवा पाऊस लागता हे बघा बघू शकता हे बघा पाऊस लागता बघा खडा पण भिजता बघा खडा मातीचा त्याच्यामुळे वास पण येतात
Thank you.